फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. गुड. सांगा, कुठली गोष्ट सांगणार आहेस? राजकुमारीची गोष्ट. छान, म्हणजे ती गोष्ट सुद्धा तुझ्या लेखाताईसाठीच आहे ना? हो, ताई पण राजकुमारी सारखीच आहे ना. हो का? बर सांग. एक असतो राजा आणि एक असते राणी. दोघांची एक छानशी राजकुमारी असते. एक दिवस एक राक्षस फिरताना त्याला ती राजकुमारी दिसते. राक्षसाला ती राजकुमारी खूप आवडते. तो म्हणतो मी तिला घेऊन जाणार, पण राजा राणी नाही म्हणतात. मग राक्षस त्यांच्या रागवतो आणि त्यांच्यावर आक्रमण करतो. मग राजाही त्यांच्यावर आक्रमण करतो. मग राजा युद्धात मरतो. मग राक्षस राजकुमारीला आणायला राजवाड्यात जातो. तेव्हा राणी त्याला थांबवते. राक्षस तिला ठार मारतो आणि राजकुमारीला घेऊन जातो. अरे वा, छान सांगतोस की गोष्ट. मनाली ताई. हो मावशी, बोला, काही काम आहे? हो, जरा बाहेर येता का? मला जरा महत्वाचं बोलायचं होतं. हो, आले का? तुमचं चालू राहू दे, मी आले. चला. कशी वाटली गोष्ट? छान होती. अजून सांगायची? नाही. एवढं काय महत्वाचं बोलायचं की तुम्ही मला इथे घेऊन आलात? आहेच महत्वाचं. तुमच्या कुटुंबाचं काही बरं वाईट झालं मला बघवणार नाही. मावशी, काय बोलताय तुम्ही? कसलं बरं वाईट? आणि एवढे सिरियस का आहात तुम्ही? हो, सिरियस होण्यासारखंच आहे. अहो, ती कोण कुठली चंद्रलेखा या घरात आली? तिचे लक्षण काही मला बरोबर दिसत नाही. काय केलं तिने? काही केलं नाही. तोपर्यंत सावध व्हायला हवं, नाहीतर पश्चाताप करायलाही वेळ मिळणार नाही. मावशी, मला कळेल असं सांगाल का? हे बघा ताई, तिचा आगा पिछा आपल्याला काही माहित नाही, तरी तिला आपण घरात ठेवून घेऊ. उद्या जर तिच्याकडून आपलं काही नुकसान झालं तर केवढ्याला पडेल? नाही मावशी, मला कळतंय तुम्ही काय म्हणताय ते, पण अहो, लेखा अशी मुलगी नाही आहे. मी आता इतके दिवस तिला बघते, ती खरंच खूप प्रेमळ आणि सुसंस्कृत मुलगी आहे. ताई, या फक्त दाखवायच्या गोष्टी असतात. घरात शिरण्याचा मार्ग असतो त्यांचा. माझ्या इतक्या वर्षाच्या कामात अशा घटना भरपूर घडल्या. मावशी, तुम्ही नका काळजी करू, माझा लेखावर पूर्ण विश्वास आहे. या घराचं नुकसान होईल असं ती काहीही करणार नाही. थांबा, मी बघते. ही जखम कसली? काय झालं सांग ना. अहो, ते त्यांना आत तर घ्या, बसून विचारा काय विचारायचं ते. बर सर, निघू मी आता. हो चालेल, थँक्स. बस. सांग ना, काय झालं, कसली जखम आहे? गाडीचा ऍक्सिडेंट झाला माझा. ऍक्सिडेंट कसा काय? तो योगीराचा फोन आला होता ना, म्हणून त्याला भेटायला गेलो होतो. ड्राईव्ह करत होतो, समोरून एक ट्रक येत होता, म्हणून मी माझी गाडी बाजूला घेतली. ब्रेक दाबायचा प्रयत्न केला, पण ब्रेकच लागत नव्हता. गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि बाजूच्या एका धारावर जाऊन आदळलं. पण असं कसं झालं? ब्रेक कसे लागले नाहीत? तेच तर कळत नाहीये ना. शुद्ध आली तेव्हा आजूबाजूला लोक आणि पोलीस होते. पोलिसांनी काढून सोडलं मला इथं. शैलू, तुला अजून कुठे लागलं नाही येणार रे? स्टेअरिंगवर आपटलं ना, त्यामुळे थोडासा डोक्याला मार बसला.
थैंक गॉड थोडक्यात निभावलं. पण मला एक कळत नाही आहे, आपण गाडी घेऊन जेमतेम 2 महिने नाही झालेत तर गाडीचे ब्रेक कसे काय फेल झाले? हेच कळत नाही. पोलीस वगैरे सर्व्हिसिंग सेंटरला चौकशी करायला बघूया काय होतं. नाहीतर काय, या अशा घटना घडणार असतील तर या महागड्या गाड्या घेऊन उपयोग तरी काय? माझी काळजी करू नकोस, मला काहीही झालेलं नाही. पण लेखा कशी आहे?